उद्धव ठाकरेंची तिसरी मोठी सभा जळगावच्या पाचोऱ्यात होती. उद्या होणाऱ्या सभा यापूर्वी त्यांची रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड आणि नाशिक जिल्ह्यातल्या मालेगावात जंगी सभा झाली. आता तिसरी सभा पाचोऱ्यात होती आहे, त्यासाठी ठाकरे गटाकडनं जोरदार तयारी करण्यात येते. पण या सभेपूर्वीच शिवसेना आणि ठाकरे गट यांच्यात वार पलटवाराची शाब्दिक उधळण सुरू झाली आहे. शिवसेनेच्या गुलाबराव पाटलांनी संजय राऊत यांना एक चेतावणीखोर इशारा दिला आहे. नेत्यांच्या सभेपूर्वीच वार पलटवारांचा टीझर नेमका कसा आहे ते पाहूया. चौकटीत बोलावं नाहीतर मी तिथे सभेत घुसेल. मी त्यांना सांगितलं हे सगळे कार्यकर्ते शोधत होते कोण घुसले का उंदीर वगैरे आमच्या याच्यामध्ये. दगड मारून आंदोलन बंद करणारे लोकांच्या सभा बंद करणारे लोक होतो आम्ही, त्यामुळे राऊतांनी आम्हाला चॅलेंज करू नये. आम्ही सभा आता घेणारे लोक आहोत, उधळून लावणारे नाही. ज्यांना उधळवायचे त्यांनी यावं, विसरून जावं त्या गुलाबराव. आमची मतं घ्यायची खासदारावची ना, आम्हालाच काही माहिती बोलायचं काय. एक सिनेमा आला होता गुलाबो गँग पाहिला का, आज पण ते गुलाबी गँग बोलले. त्यांना सगळी मुभा आहे का बोलायची. बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहोत याची अक्कल त्यांनी आम्हाला शिकवून आहे. गुस्सा आणि परत जाऊन दाखवा. ठाकरेंची तिसरी सभा वादळी होण्याचेच हे संकेत आहे. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि माता, कारण ज्या जळगाव जिल्ह्यात उद्या उद्धव ठाकरेंची सभा होणार आहे त्याच जळगाव ग्रामीणचे आमदार गुलाबराव पाटलांनी या सभेविरोधात चिथावणीखोर वक्तव्य केलंय. आम्ही दगडफेक करून सभा बंद पाडणारे लोक आहोत असं गुलाबराव म्हणाले. तुम्हीच ऐका. राऊत कोणत्याच आंदोलनामध्ये नव्हते, त्यांना शिवसेनेचं आंदोलन कसं करावं हे माहीत नाही. दगडांवर दगड मारून आंदोलन बंद करणारे लोकांच्या सभा बंद करणारे लोक होतो आम्ही, त्यामुळे राऊतांनी आम्हाला चॅलेंज करू नये. गुलाबरावांना भडकण्यासाठी निमित्त झालं ते म्हणजे संजय राऊतांच्या पाहणी दौऱ्याचं. पाचोऱ्याच्या सभेच्या तयारीची पाहणी करण्यासाठी संजय राऊत पाचोऱ्यात आले, पण राऊत पोहोचण्याआधीच आव्हानांची भाषा सुरू झाली. कोणी माझ्यावर किंवा संजय राऊत सारखा माणूस जर कोणी बोलत असेल तर मी एसपींना उद्याच्या दिवशी निवेदन देणार आहे की चौकटीत बोलावं नाहीतर मी तिथे सभेत घुसेल. आपण आहे उद्धव ठाकरे आहे, तर त्या दिवशी जर तुम्ही येत असाल सभेमध्ये चौकटीत त्यांनी बोलावं नाही तर मी सभेत घुसेल. घुसा वाट बघतोय आम्ही. घुसा आणि परत जाऊन दाखवा. हा कलगीतुरा अगदी राऊत जळगावला येण्याच्या आदल्या दिवशी पर्यंत सुरू होता. आरोत्यांचं आणि उद्धव साहेबांचं पहिल्यापासून संबंध होते, त्या प्रेमापोटी ते येत आहेत. मला तरी असं वाटतं की पुतळ्याच्या कामाला येत असतील तर जिल्ह्यामध्ये त्यांचं स्वागत आहे. पण कोणी माझ्यावर किंवा संजय राऊत सारखा माणूस जर कोणी बोलत असेल तर मी एसपींना उद्याच्या दिवशी निवेदन देणार आहे की चौकटीत बोलावं. सिनेमा होता मराठीत केला इशारा जाता जाता, आता मी जाता जाता इशारा करतो. शिवसेना ही चौकट तोडूनच काम करते. शिवसेना ही चौकट तोडूनच काम करते. आता राऊतांनी चौकट मोडण्याचं आव्हान दिल्यानंतर गुलाबरावांचे कार्यकर्ते राऊतांच्या खानदेशी स्वागतासाठी थेट रेल्वे स्टेशनवर पोहोचले आणि तिथे काळे झेंडे दाखवले. त्यावरूनही दोघांमध्ये कलगीतुरा रंगलाच. मी त्यांना सांगितलं हे सगळे कार्यकर्ते शोधत होते कोण घुसले का उंदीर वगैरे आमच्या याच्यामध्ये. आम्ही शोधत होतो काल त्या रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती एवढी तुफान गर्दी शिवसैनिकांची उसळली होती. कोणी धाडस केलं असतच असं मला वाटत नाही. शेवटी शिवसेना ही मूळ शिवसेना आहे. संजय राऊतांना दिसलं काय झालं स्टेशनावर, एकही कार्यकर्ता येऊ देणार नाही, गेले तर वापस जाऊ देणार नाही. येऊन गेले आणि स्टेशनावर आले पण आणि वापस गेले पण. आम्हाला या आयडिया शिकू नये. राऊत कोणत्याच आंदोलनामध्ये नव्हते, त्यांना शिवसेनेचं आंदोलन कसं करावं हे माहीत नाही. दगडांवर दगड मारून आंदोलन बंद करणारे लोकांच्या सभा बंद करणारे लोक होतो आम्ही, त्यामुळे राऊतांनी आम्हाला चॅलेंज करू नये. आम्ही सभा आता घेणारे लोक आहोत, उधळून लावणारे नाही आहे. आम्हाला सभा घ्यायची आहे, उधळवायची नाही आहे. त्याच्यामुळे ज्यांना उधळवायची आहे त्यांनी यावं. आव्हान नाही आम्हाला कोणी, आम्ही आव्हान घेत घेतच एवढ्या मोठ्या सभा घेतलेल्या आहेत, त्यामुळे अशा आव्हानांचा आम्ही विचार करत नाही. आम्हाला आमची सभा यशस्वी करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. गुलाबराव आणि राऊतांमधल्या या शाब्दिक चकमकीमुळे एक दिवस आधीच या सभेला धार आली.
पण गुलाबरावांच्या चिथावणीखोर विधानामुळे ही सभा तितकीच संवेदनशीलही झाली आहे. त्यामुळे उद्या अख्ख्या राज्याचं लक्ष केवळ पाचोऱ्यावर असणार आहे. चंद्रशेखर नेवेसह कृष्णा केंडे, एबीपी माझा, जळगाव. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.